नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल, आदाब है. तर आज आपण चाललो एका स्पेशल ठिकाणी. माझ्या लाईफमधली एक स्पेशल व्यक्ती तिथे राहते. सो काय होईल ते नंतरच सांगतो मी. आणि मी त्या ठिकाणी ना कामासाठी असू दे किंवा काय कार्यक्रमासाठी असू दे भरपूर वेळा गेलोय, बट स्पेशली असं जायचं पहिल्यांदा योग आलाय. सो बघूया पुढे काय होते. पता नहीं कौन है तू. पीछे देखो पीछे. अपन पम्बा और ये टिमोन. मन